महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे आताच महावितरणचे अधिकारी कर्मचारी सज्ज झालेत। 1 ऑगस्ट पासून अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेण्यात आली आहे। यासाठी रात्रपाळी कर्मचारी नेमण्यात येणार असल्याची माहिती महावितरणचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी दिली आहे। कोणती व्यवस्था केलेली आहे, कसं काय नियोजन केलेलं आहे? सर, गणपती उत्सव 19 सप्टेंबर पासून चालू होत असलेला तरी आपण 1 ऑगस्ट पासून गणपती उत्सवाची तयारीला लागलेलो आहे। आपण सर्वात पहिली मीटिंग 1 ऑगस्टला घेतली होती। तालुक्याचे 10 SDO यांच्याशी घेऊन गणपतीची आपण उपाययोजना आणि त्यांना येणाऱ्या अडचणी आणि काय मेंटेनन्स करायचं आहे याचा आपण सांगाडा बनवलेला होता। त्याच्याप्रमाणे प्रामुख्याने LT लाईनची ट्री कटिंग, रिजम्परिंग आणि कुठे आपल्याला काही मटेरियल स्पेअरमध्ये ठेवावं लागेल का, म्हणजे ट्रान्सफॉर्मर फेल झाला तर तो ट्रान्सफॉर्मर लगेच त्या गावाच्या जवळपास आपल्याला ठेवता येईल का, असं मटेरियल प्रोव्हाइड करण्याची प्रोव्हिजन आपण गणपतीमध्ये केलेली आहे। मेन म्हणजे आवर्जून मला असं सांगायची इच्छा आहे की गणपती आला तर आपल्या गावागावातली लोकंसुद्धा उत्स्फूर्तपणे स्वतःहून त्यांच्या वाडीतली, त्यांच्या गावातली ट्री कटिंग करण्यासाठी महावितरणला मदत करत आहे। आणि आमचे कर्मचारीसुद्धा एक मोठ्या प्रमाणात उत्साहाच्या वातावरणात जनता आणि ग्रामस्थ यांच्या माध्यमातून LT आणि ST याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात ट्री कटिंग करत आहे। आणि महावितरणमध्ये असलेले 18 ठेकेदार, आपण ह्या ठेकेदारांची गणपतीच्या पिरियडमध्ये सबस्टेशनला राहण्याची अरेंजमेंट करणार आहे, जेणेकरून एखादा पोल पडला किंवा वादळामुळे काही परिस्थिती उद्भवली तर हे 18 एजन्सीचे 180 माणसं तात्काळ आपल्याला वापरता येतील। ह्या दृष्टीने आपण एजन्सीला सुद्धा अलर्ट राहण्याचे निर्देश दिलेले आहेत। प्लस त्याच्या व्यतिरिक्त आपण गाव पातळीवर 2 ट्रान्सफॉर्मर, फ्यूज वायर, लग वायर असे मटेरियल्स आपण महावितरणकडे प्रोव्हाइड करून दिले आहे। आणि मागच्या 3 वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार गणपतीमध्ये घडला नाही आणि आम्ही तुम्हाला इन्शुअर करतो की हा गणपती उत्साहसुद्धा आपण धूमधामीने महावितरण कुठल्याही प्रकारे मागे न हटता व्यवस्थित सप्लाय मेंटेन करेल। हो, आपण त्याच्यासाठी आहे ना कंट्रोल रूम स्ट्रॉंग केले। एखाद वेळेस नॅचरल क्लायमेटने सपोज सप्लाय बंद पण पडला तर त्यांना तात्काळ सेवा देण्यासाठी आपण रात्रपाळीला सुद्धा माणसं ठेवणार आहे। त्या पिरियडला आपण गणपतीच्या पिरियडमध्ये आपल्या सर्व कर्मचाऱ्यांचे न्यूजपेपरमध्ये मोबाईल नंबर पण प्रसारित करणार आहे, जेणेकरून एखाद्या वेळेस झाल्याच अनुचित प्रकारे सप्लाय बंद पडला तो फास्टमध्ये कसा रिस्टोअर करायचा हेच आपल्या हातात राहणार आहे। त्याच्यासाठी आमची यंत्रणा सुसज्ज आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।